नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या या विशेष भागात आपले खूप खूप स्वागत। तर विशेष यासाठी की आज आहे त्रिपुरारी पौर्णिमा आणि त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त आपल्या गावी म्हणजे नारिंगरे गावात दीपोत्सव असतो आपल्या भावई देवीच्या मंदिरात। तो आता दीपोत्सव चालू होईल, त्याची सुरुवात सगळी मागे चालू आहे। दिवे वगैरे लावलेले आहेत, फक्त ते पेटवायचे आहेत, त्यासाठी सगळी गर्दी जमा झाली आहे। आणि तोच उत्सव दाखवण्यासाठी मी इथे आलो आहे। गेल्या वर्षी मी तुम्हाला उत्सव दाखवलेला होता, जर ज्यांनी बघितला असेल त्यांना माहिती असेल। आणि जो त्रिपुरारी पौर्णिमेचा जो मुख्य उत्सव असतो तो आपल्या गांगेश्वर मंदिरात असतो आणि तो थोड्याच वेळा चालू होईल। आणि या दीपोत्सवाची सुरुवात खूप आधीपासून होते। मी जरा लेट झाल्या कारण की मी झोपलेलं आहे, प्रवास सगळं एवढं झालेलं होतं, तर रांगोळी वगैरे काढण्यापासून घ्यायचं होतं, पण दरवर्षीप्रमाणे लेट झालेलं आहे। आता तुम्हाला रांगोळी वगैरे काढलेली दाखवतोच आणि आता दीपोत्सवाला कशी सुरुवात होते ती पण पाहूया। आणि त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त गांगेश्वर मंदिराजवळ बाबू आणि फुनग्याने एक दुकान टाकलेलं हा वडापावचा, तर आपण आता बघूया ह्या व्हिडिओत तुमका ह्या एवढा सगळा बघूक मिळणार। आणि जो मेन उत्सव हा त्रिपुरारी पौर्णिमेचा तो तुमका पुढच्या व्हिडिओत दिसेल। चला आता ह्या दीपोत्सवाक सुरुवात करूया। तर मित्रांनो ही बघा सगळी गर्दी जमा झाली आहे दीपोत्सवासाठी आणि हे असे इथे दिवे लावलेले आहेत, ते आता लवकरच पेटवायला घेतील। तर आता दीपोत्सवाला सुरुवात होते। गावचे सरपंच वगैरे वरिष्ठ मंडळी सगळी सुरुवात करत आहेत। मित्रांनो अशा प्रकारे दीपोत्सवाला सुरुवात झालेली आहे।
तर मित्रांनो आता अशा प्रकारे आपला दीपोत्सवाचा कार्यक्रम झाला आणि आता वाजलेत बघा 8 वाजून गेलेत आणि बाबू बोलला की लवकर ये, पण शक्य नव्हतं, पूर्ण कार्यक्रम कव्हर करायचा होता. खास कार्यक्रमासाठी इथे आलेलो आणि दरवर्षी बाबू पण असतो, पण आता आपला वडापावचं शॉप टाकल्यामुळे त्यांना वेळ मिळत नाही आहे, म्हणून मी एकटा झालो. तर आता बघूया वडापावच्या आपल्या शॉपमध्ये काय काय चालू आहे, काय गडबड गोंधळ चालू आहे. तकडे मका काउंटरवर उभ्या ठेवलेला होता, पण आता ह्या जाकूचा होता म्हणून ही येऊचा लागला. तर आता तकडे जाऊया आणि तकडची मजा बघूया. बाकी हा दीपोत्सवाचा कार्यक्रम तुम्हाला नक्कीच आवडला असेल, खाली कमेंट करून नक्की कळवा. तर चला आता बाबल्या पुणग्याच्या दुकानात वडापावच्या. काय हातात घेऊन काय करतास? शेप बघा काय तर मेला माका मेला सारखी घराने पाठवतो सारख्या दांडक्या घेऊन गुंतडी फिरता. व्हिडिओ केला नाही म्हणता, दांडक्या काय फिरवणार म्हणता, मी व्हिडिओच नाही केला. अरे त्या झोटक्या घेऊन सारखो भाई नाही रे पटापट करून झाला. शेपचं काम झाला, कांद्यांचं काम